वर्षांपूर्वी एक मोठं हिरवं जंगल होते. त्या जंगलात मोठी झाडे होती, रंगीबेरंगी फुले होती, गोड गाणी गाणारे पक्षी होते. आणि त्या जंगलात खूप प्राणी राहत होते. कोणी धावायचे, कोणी उडायचे, कोणी झाडावर चढायचे. त्या जंगलात राहत होता एक खूप खोडकर माकड. त्याचं नाव होतं माकडू. माकडूला झाडावर चढायला खूप आवडायचं. तो एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारायचा, कधी आंबे तोडायचा, कधी जांभूळ खायचा. माकडू खूप आनंदी होता, पण त्याला एक गोष्ट खूप वाटायची. त्याला एक चांगला मित्र हवा होता. एके दिवशी सकाळी माकडू नदी काठी गेला. तिथे थंड वारा वाहत होता. पक्षी गाणी गात होते आणि बोटामत तोड ससा गाजर खात बसला होता. तो ससा होता. सशू. सशू शांत आणि हुशार होता. माकडू झाडावरून खाली उतरला आणि वेहोला. हॅलो, तू कोण? सशू हसला. तो म्हणाला, मी सशू. तू कोण? माकडू म्हणाला, मी माकडू. दोघे हसू लागले. थोड्या वेळात ते गप्पा मारू लागले. आणि त्या दिवशीपासून त्यांची छान मैत्री झाली. दररोज सकाळी माकडू आणि सशू एकत्र खेळायला जायचे. माकडू झाडावर चढायचा, वरून फळे तोडायचा. आंबे, जांभूळ, पेरू आणि सशू खाली ती फळे गोळा करायचा. मग दोघे झाडाखाली बसून फळे खायचे. कधी ते लपाछपी खेळायचे, कधी नदी काठी धावायचे, कधी पक्ष्यांची गाणी ऐकायचे. जंगलातील सगळे राणी म्हणायचे, वा, काय छान मैत्री आहे. एके दिवशी जोरदार पाऊस सुरू झाला. ढग गडगडू लागले, वारा जोरात वाहू लागला, नदी भरून वाहू लागली. सशू म्हणाला, माकडू आज नदी जवळ जाऊ नको. पण माकडू म्हणाला, अरे काही होणार नाही. दोघे नदी काठी गेले. अचानक माकडूचा पाय घसरला. तो पाण्यात पडला आणि नदीच्या पाण्यासोबत वाहू लागला. माकडू ओरडला, वाचवा. सशू खूप घाबरला, पण त्याने धीर धरला. त्याने पटकन एक मोठी काठी उचलली. तो नदी काठी धावत गेला. तो ओरडला, माकडू ही काठी पकड. माकडूने काठी पकडली. सशूने जोर लावला. थोड्या वेळाने माकडू पाण्याबाहेर आला. तो थरथरत होता. माकडू म्हणाला, सशू तू नसतास तर मी अडचणीत पडलो असतो. सशू हसला. तो म्हणाला, मित्र म्हणजे मदत करायचे. काही दिवसांनी सशू जंगलात गाजर शोधत होता. तो शांतपणे फिरत होता. तेवढ्यात आकाशातून एक मोठा गरुड खाली आला. गरुड सशूकडे झेपावला. सशू खूप घाबरला. तेवढ्यात माकडूने गरुड पाहिला. तो पटकन झाडावर चढला. तो जोरात ओरडू लागला,
आला गरुड घाबरला आणि उडून गेला सशू वाचला सशू म्हणाला माकडू आज तू माझे रान वाचवलेस माकडू हसला तो म्हणाला मित्र म्हणजे एकमेकांना मदत करायची त्या दिवसापासून दोघांची मैत्री अजून घट्ट झाली ते नेहमी एकमेकांची काळजी घ्यायचे जंगलातील सगळे राणी म्हणायचे हिवाळ्यात खरी मत